नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात स्वीटकॉर्न येतात आणि आता मार्केटमध्ये भरपूर असे स्वीटकॉर्न आलेले आहेत. तर आज आपण स्वीटकॉर्नचा पुलाव तयार करणार आहोत आणि हा पुलाव कसा तयार करायचा तर ह्याची रेसिपी बघूयात. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातलं, एक तेजपान घातला, एक मोठी वेलची घातली आहे, एक स्टारफूल घातलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा घातला. तुम्हाला जर उभा चिरलेला कांदा आवडत असेल तर तुम्ही तसासुद्धा घालू शकता. थोडी कढीपत्त्याची पाने घातली आणि 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. आता चवीनुसार तिखट घालून घेत आहे. मी 1 चम्मच तिखट घातलेला आहे इथे. अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि हा अर्धा चम्मच पुलाव मसाला आहे आणि हा घरी तयार केला आहे मी, तर तो घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि सर्व मसाले छानपैकी परतून घेत आहे. हळद टाकायची राहिली होती तर अर्धा चम्मच मी हळद घातली आणि सर्व मसाले छान परतून घेतले. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये फुलकोबी, बटाटा, गाजर, फ्रोझन वाटाणे आहेत आणि भरपूर प्रमाणात स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. तर सर्व भाज्या ज्या आहेत त्या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायच्या आहेत, परतून घ्यायच्या आहेत. आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ टाकलेला आहे. हा बासमती तांदूळ मी 10 ते 15 मिनटं ठेवलेला होता स्वच्छ धुतल्यानंतर. आता त्यामध्ये मी आवश्यक तेवढं पाणी घालून घेतलं आहे. पाणी तांदळाला जेवढं लागते तेवढंच घालायचं आहे, खूप घालायचं नाही आहे. छान मोकळा असा भात तयार झाला पाहिजे, हा पुलाव तयार झाला पाहिजे. इथे 3 शिट्ट्या मी काढून घेतल्या आहेत कुकरच्या. 3 शिट्ट्यांमध्ये हा पुलाव खूप छान शिजतो. हा जो स्वीटकॉर्न पुलाव आहे तो मस्तपैकी शिजून जातो 3 शिट्ट्यांमध्ये. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात तर मला कमेंट करून कळवत जा. तसेच लाईक करत जा आणि आपल्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करत जा. कुकर थंड झाल्यानंतर मी कुकरचं झाकण काढून घेतलं. मस्त असा पुलाव तयार झालेला आहे, स्वीटकॉर्न पुलाव. अगदी मोकळा असा तयार झालेला आहे हा पुलाव, तुम्ही बघू शकता. ह्या तांदळाचा एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. मस्त असा मोकळा तयार झाला आहे पुलाव. पुलावच्या बऱ्याच रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर त्यांची मी लिंक इथे देणार आहे तुम्हाला. तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता विविध प्रकारचे पुलाव. वरून थोडी कोथिंबीर टाकून गार्निश करून घेत आहे. मस्त असा पुलाव तयार झालेला आहे. तर असा हा स्वीटकॉर्न पुलाव तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.